लॉकडाऊन लागायच्या आधीचा ट्रेक आठवला. राजगड तोरणा माझ्या आवडत्या ट्रेकपैकी एक. आतापर्यंत 6 वेळा केला होता, पण राजगडाचं सर्वात सुंदर शूट मिळालं ते पावसाळ्यात. ढग खाली उतरलेत आणि हिरवागार झालेला राजगड. 7-8 महिन्याच्या कडक लॉकडाऊन नंतर आता हळूहळू लोक बाहेर पडायला लागली होती. आम्ही पण मोठ्या ट्रेकची तयारी सुरू केली. राजगड तोरणा रायगड. बऱ्याच दिवसांनी रेंज ट्रेक करणार म्हणून भरपूर खरेदी झाली होती. जवळपास 18-20 किलोच्या बॅग्स भरल्या होत्या. त्यात नारळ, हातोडी यासारख्या अनपेक्षित गोष्टी पण होत्या. आज ट्रेकचा दिवस. 5ला उठलोय, 2ला झोपून पण, आणि आज राजगडवर चाललोय. सोबत प्रितेश आहे. ओके, आम्ही थोडेसे लेट आहोत. मनीषा पण येते आणि ती जाऊन पोहोचली एसटी स्टँडवर. सो आता घाई करायला लागणार. ही प्रितेशची बॅग, ही माझी बॅग. बघा, वंदना वंदना. ठाण्यातून एसटी पकडली आणि नसरापूर फाट्यावर उतरलो. वाटेत आमचा ट्रेकर मित्र अमोल भेटायला आला होता. चांगलं चांगलं खायला करून खाणार. त्यांचं बघितलं मी सगळं. फोटोत पोरं मी सगळे आले म्हणल्यावर तर चांगलंच मिळणार. त्याला माहित नाही मी चांगली कुक आहे, तुला माहिती. अच्छा, चांगली कुक आहे. हा, बनवलं चांगली. अरे बेस्ट. काय पाहिजे होतं. ही गाडी प्रायव्हेट सांगून भरली आहे पार. बॅगा अच्छा, मधल्या सीट ठेवली आहे ना. तुमच्यासाठी 3 सीटर करता स्पेशल तुम्हाला. गाडी घेऊन जा. गाडीने आम्हाला पाली गावापर्यंत सोडलं. ट्रेक सुरू करण्याच्या आधी एका काकांसोबत जाऊन आडवाटेवर लपलेली मारुतीची मूर्ती बघून आलो. संध्याकाळी 4च्या सुमारास राजगड चढायला सुरुवात केली. पाली गावातून येणारा रस्ता तसा बराच सोपा आहे. बरीच जण वन डे ट्रेक करायला हा रस्ता वापरतात. एक 1.25 तासानंतर पण उत्साह कायम आहे. पद्मावती मंदिरात बरीच जण मुक्कामाला होती. आमच्याकडे सामान तर सगळं होतं. मग ठरवलं बाले किल्ल्यावर मुक्काम करूया. अशी भुसभुशीत माती मिळेल ना, आयुष्य सोपं होऊन जातं. हा प्रितेश पनीर कापताना हाय अल्टिट्यूड कॅम्प वरती. आणि ही हेड शेफ मनीषा. सकाळी दिसेल, आता नाही दिसणार. ही पहिली शेगडी ज्याच्यात पुलाव बनतोय आणि दुसरी शेगडी ज्याच्यात भाजी बनणार आहे. बाले किल्ल्यावर राहायचा अनुभव फार सुखद होता असं म्हणता येणार नाही. पूर्ण बाले किल्ल्यावर राहायचंय. ओपन मध्ये वाऱ्यावर. वारा घुसला, रात्रभर घुसला वारा. वाऱ्याने टेंटचं कव्हर पण उडून गेलं होतं. खरं तर पुण्यातून एक ग्रुप जॉईन करणार होता आणि मनीषा सोबत काही जण येणार होते. सगळे कॅन्सल झाले आणि उरलो आम्ही 3घे आणि आमचे 3 टेंट. एकदम ऐसपैस आणि सोबतीला भर्राट वारा. तर ही आमच्या दिवसाची सुरुवात. पूर्ण भांडी घासतायत. काही असलं तरी तयारीची लेवल बघा. च्या मारी बिंबार शिवाय पूर्व ऐकत नाहीत. काल रात्री काय काय बेत केला
हे शूट करायला नाही मिळालं. हा वारा थोडा आहे, जास्त आहे, पण वाऱ्यावर मात करून आम्ही आज बनवतोय कॉफी. हा सिलेंडर ब्युटेन गॅस स्टोववर कॉफी बनते. आणि आता किचन टेंट शिफ्ट केला. तो टेंट वाऱ्याने उडून गेला आमचा, एक इकडं होता लावलेला, तो उडून गेला. आता आम्ही बसलो इकडं. सो फायनली पोहे बनलेत. राजगडाला माच्या 3, सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती. गडावर पाण्याचा साठाही मुबलक. छत्रपती शिवाजी महाराजांचं गडावर 25 वर्ष वास्तव्य असल्याने गडाची प्रत्येक भेट ही प्रेरणादायी असते. बुलंद, बेलाग, राजगड. तर काय दिसलं? अरे डोळे चमकताना दिसलेले इथे आम्ही पाणी आणायला जात होतो तेव्हा. त्यानंतर टेंट मध्ये बसलो तेव्हा आवाज आला, कसला आवाज आला? गुरगुरण्याचा. अच्छा. आणि पद्मावतीवर मोदकाचा प्लॅन आहे. तर पोरांनी आणलंय हातोडी, नारळ मग खवायला मशीन, पण ते मशीन हाताने चालवायला लागतं. मोदक कसा भरलेला पाहिजे, मोठा पाहिजे, छान पदर आले पाहिजेत, डोंगराची धारच वाटली पाहिजे. मातीकडे पाहिल्यावर कसे दिसतात. आणि मोदक बघून ट्रेक आठवलं पाहिजे. अरे मोदक कसा बनला पाहिजे. हे भांडं आणलं खास मोदकासाठी. त्यावरही जाळी विकत घेतली आणि तात्याने केळीचं पान जपून आणलं टेंट ह्याच्यामध्ये, कॅरीमॅटमध्ये. आपलं भांड पण 7 मोदकाचं आहे. आणि अशा प्रकारे राजगडावर बनले आहेत मोदक 7. हे कसं वाटलं? कधी बघितलं कसं? कौतुकाने बघत्या मगाचपासून. मस्त झालं, टेस्टी. अरे मी पहिल्यांदाच खातो, सगळ्यांच्या हातात आहे. खरंच मस्त झालं. राजगडावर बनवलेला मोदक. हा आमचा फारच निवांत ट्रेक होता. रात्रीच्या वाऱ्यामुळे आम्ही मुक्काम हलवला होता. पद्मावती माचीवर मोदक बनवल्यानंतर सुवेळा माचीवर आलो. आजचा मुक्काम सुवेळाच्या चिलखती बुरुजावर. क्या बात. कांदे टाकलो नाही जळणार होपफुली. झकास राडा. काय बेत आहे? दाल खिचडी. डाळ बनली आहे. हा इथं भात कुठं केला? भात बनलाय. सुवेळा माचीवरून सूर्योदय पाहणं ही एक पर्वणीच. हा आहे काल रात्रीचा भात खिचडी, जो आमचा आजचा नाश्ता पण आहे. ठीक आहे. आणि चिलखती बुरुजावर मस्त राहिलो. वारा कमी लागला, हे सगळ्यात महत्वाचं. पुरा आली 5:30ला. त्याचा फायदा झाला की टेंट पटकन आवरून झाली. आता व्याप आहे सगळा. ही सगळी भांडी धुवायची कुठे हा प्रश्न आहे. पद्मावतीला पाणी आहे आणि पोरं पद्मावतीला गेल्यावर पोरं मोबाईल चार्जिंगला लावणार होते. आज काय खरं नाही. पद्मावतीवर न जाता प्लॅन असा आहे की इथनच संजीवनी, सुवेळावरनं संजीवनी, आणि तिथे पाणी शोधणार आहे. जर काय झालं तर जबाबदारी मनीषाची यापूर्वीची. बघा, मनीषाने हा रस्ता आधी उन्हाळ्यात केला होता, पण आता वाटेवर बरंच रान माजलं होतं. वाट अधेमध्ये गायब होत होती. वाटेत काही पाण्याची टाकी लागली. ऊन पण फार झालं होतं आणि मुक्कामाला आम्हाला तोरणा गाठायचा होता.
असं जाऊन खाली उतरेल परत. याच्यावरून जायचं. ओके. हां वाचलो. चला. त्या तटावरनं आलो आणि थोडंसं फसलो आम्ही. सो ॲक्च्युअल आता इथून या बालेकिल्ल्याच्या इथून असेल. झाडी वाढली आहे, थोडीशी वाट भरकटलो, पण आता ही कदाचित जॉईन होईल असं वाटतंय. एवढं रान माजलंय, काय करावं. कारवी एवढी वाढते, बऱ्याचदा चालायला त्रास होतो. ही कारवी एवढी वाढली आहे की खालनं निघून जातो आपण. आणि वरनं सावली. बघितलं काय अशी कधी कारवी? दाखवू नको. सुवेळावरनं जो ट्रॅव्हल्स मारला तो टेन्शन होतं संजीवनीला पोचेल की नाही, पण ही आली संजीवनी. संजीवनीला पोचायलाच दुपारचे 12 वाजले. वाट शोधण्यात बराच वेळ गेला होता. दुहेरी तटबंदी आणि चिलखती बुरुज हे संजीवनी माचीचं वैशिष्ट्य. नागमोडी वळणं घेत जाणारी सर्पाकार तटबंदी आणि भक्कम असे 19 बुरुज आजही दिमाखात उभे आहेत. वर्षाचा कोणताही ऋतू असो किंवा दिवसातली कोणतीही वेळ, संजीवनी माचीचं सौंदर्य भुरळ पाडल्याशिवाय राहत नाही. अळू दरवाजातून आम्ही संजीवनीच्या डावीकडून वळसा घेणारी वाट पकडली. संजीवनी माची सोडल्यापासून तोरण्यावर जायला 10 किलोमीटर चालायला लागतं. हा रस्ता छोट्या छोट्या टेकड्यांनी जोडला गेलाय. चढ उतार करत जाणारा हा रस्ता चालणं हा ह्या ट्रेकचा एक आनंददायी भाग. यांनी आम्हाला लिंबू सरबत दिलं, पाणी दिलं आणि रस्ता पण दाखवला. हा, आयुष्यात वाट दाखवणारी माणसं मिळाली पाहिजेत बस. प्लॅन काय? अळूवडी बनवणार आहेत. हे कधी सुचलं तुला? इथे अळूच पानं पाहिले होते. अच्छा, आणि येतं तुला बनवता? obviously. क्या बात आहे. नको, लिंबू आहे ना, लिंबू टाकू. रितेश, केळीचं पान कुठून आणलं? एवढं टाका मग. किती दिवस झाले त्याला? पण तेवढं 3 तेल दिवस नाही. सांभाळलंय. हो. आणि आता काय करतोय? आता अळूवडी बनवण्यासाठी पाने घेतलेले आहे. ते पॅकिंग व्यवस्थित कर. अर्ध्या वाटेत एक घर लागतं. तिथे प्यायच्या पाण्याची सोय होते. बाकी वाटेवर कुठेच पाणी नाही. शूजमुळे डावा पाय पार ठणकायला लागला होता. चालणं असह्य झालं तेव्हा शूज काढून फ्लोटर्स घातले. आता हा खडा चढ चढून तोरण्यावर पोहोचायला अंधार होणार होता हे नक्की. हा, मी तेच म्हणत होते की आपण चुकीच्या जागेवरून आलोय. चुकली दिशा तरीही फुकले न शरीर सारे. वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे, असं कोण म्हणतं? असं म्हणतात विंदा करंदीकर. दिवसभराच्या ट्रेक नंतर आता थकवा आला होता. जेवण बनवायची सुरुवात आम्ही अळूवडीपासून केली. अळूवडी बनवायला एवढी मेहनत घेत होतो आणि आम्हाला जराही अंदाज नव्हता ही वडीची पानं नसून खाजरी पानं आहेत. लाटणं विसरला तू. तर डोसे बनवण्यासाठी त्यात काय जिरा आहे.
काय जिरा आहे ना? जिरे माहिती आहे मला, मी हिला बघत तुला येते की नाही, तिची झोप उडले की नाही. जिरा ठेचतोय हातोड्याने. हा, या हातोड्याने पुरं म्हणतो ते हे कशाला आणलं, हे कशाला आणलं. अरे काय काय उपयोग केला याचे. डे 4. आजचा प्लॅन आहे घावणे घालायचे आहेत आणि चटणी. सो चटणी कशी बनवणार? आमच्याकडे हातोडा आहे. हातोड्याने कधी चटणी बनवलेली का कोणी? सो फायनली तोरण्यावरती बनवलंय घावणे. किती किती गुणी आहेस तू, हे कळलं पाहिजे की नाही लोकांना. हा, नुसती इन्स्टा प्रोफाईल नाही चालवत पोरगी. हा, पोरगी नुसती शो ऑफ नाही करत, भांडी घासते, मेहनत करते. हा, चव आहे पोरीच्या हाताला. नाश्ता बनवून आवरेपर्यंत एवढा उशीर झाला की आजचा दिवस तोरण्यावर मुक्काम करूया असं ठरलं. तोरणा किल्ला मला पहिल्यापासूनच गूढरम्य वाटत आलाय. राजगडावर लोक प्रचंड गर्दी करतात, पण तोरण्यावर फार लोक येत नाहीत आणि आलीच तरी मुक्काम करणं शक्यतो टाळतात. याचं एक गमतीशीर कारण म्हणजे तोरण्यावरचं भूत. तोरण्यावरच्या भूताचे किस्से बऱ्याच ग्रुपमध्ये फेमस आहेत. काही लेखकांनी त्यांना आलेले अनुभव पुस्तकातून सुद्धा प्रकाशित केलेत. ह्या भूताला बघण्याच्या नादात पूर्वी आम्ही भर पावसात बुधलामाचीवर एक रात्र सुद्धा काढली होती. दुपारच्या जेवणाला भाकऱ्या थापल्या, सोबत मिसळ. मेंगाई मंदिरात किचन सेटअप मस्त लागला होता. दुपारनंतर झुंजार माची बघायला गेलो. डोंगराची उतरती धार तासून त्यावर माची बांधणं ही कल्पनाच किती थरारक आहे. राजगडाची संजीवनी तशी तोरण्याची झुंजार माची, रेखीव आणि भक्कम. गड न्याहाळताना शिवाजी महाराजांनी ह्याचं नाव प्रचंडगड का ठेवलं असावं याचा प्रत्यय येतो. आज 5वा दिवस आणि पोरं अजून तोरण्यावरच आहेत. ऍक्च्युली असाच प्लॅन होता, म्हणजे घाई करायचीच नव्हती. मोठ्या मोठ्या बॅगा आणल्या 20-20 किलोच्या. तिघांचे 3 टेंट आहेत. मस्त राहतो निवांत. फक्त सकाळी उठल्यावर ते आवरायला एवढा वेळ जातो की काय सांगू. सकाळी वेळेत सगळं आटपून मेंगाई मंदिर सोडलं. नोव्हेंबरची थंडी आणि झोंबणारा वारा. आम्ही बुधलामाचीच्या दिशेने निघालो. मध्यावर उजवीकडे वाळंजाई दरवाजा लागतो. तिथून थोडं पुढे गेल्यावर वाळंजाई देवीचं मंदिर. भट्टी गावात जाणारी वाट एवढी वापरात नाही, त्यामुळे आम्हाला असं झाडी झुडपातून कारवीतून जावं लागतंय. भट्टी दरवाजातून फार ट्रेकर्स उतरत नसल्याने कारवीतून वाट काढत जावं लागत होतं. गाव पण बरंच लांब दिसत होतं. लय हाल झालेत पोरांचे, काय करावं. वाटेत बरंच रान माजलं होतं. जंगलातून बाहेर पडेपर्यंत हाल झाले आमचे. सॉलिड कारवी माजले, काटे घुसले नुसते बुटात बारके बारके. आणि वाट काढत काढत चाललो आम्ही खालच्या गावात. भट्टी. कसं चाललंय ट्रेक? कारवीतून चाललंय, घनदाट कारवीतून. मज्जा येते पण. बॅगा ठेवून करावं लागेल. हा, मी तेच म्हणते की त्याची बॅग मला पकडावी, कोणीतरी पकडायला लागलं. जाऊ का मी खाली? बेकार जड आहे रे तुझी बॅग. उतरून चढायला लागेल परत. नाही दे ढकलून. आता तू उभी राहा व्यवस्थित. पहिली जागा शोधते. कुठलं भारी आहे ना ह्याचं बॅगेचं वजन. आणि सोडू नाही सोडू
नाही रे खूप जड आहे ती बॅग. प्रितेशकडे सोड. नाही रे जीव घेतला पोराचा आपण. पडले तर ए उलट जाम पडशील हा. ती प्रितेश ये बरोबर. स्टेप सांग तिला. पाच दिवसांनी गावात पोचणार म्हणून उत्सुकता पण होतीच. डाव्या पायाचा अंगठा ठणकत होताच तेव्हा एका पायात शूज आणि एका पायात फ्लोटर्स असा उतरलो. आज दिवस 5वा आहे आणि आम्ही तोरणा उतरलो. सो 5व्या दिवसाने आम्ही एका गावात जाणार होतो. तर पोरांचे प्लॅन काय असतील? हां, गरम पाण्याची आंघोळ करायची, हां, चिकन भाकरी खायची, नॉनव्हेज. मला कोणतरी बोललं मला तर नॉनव्हेज पाहिजे, मला नॉनव्हेज पाहिजे. आम्ही गावात पोचलो 5 दिवसांनी. आमच्याकडे सगळं रेशन संपलं, गॅस संपलं, सगळं संपलं. आणि गावात आम्ही जेवणाचा विचारत होतो. कोरोनाच्या भीतीने आम्हाला त्यांनी गावाच्या बाहेर काढलं. मग एक पोरगा आलं धावत आणि त्याने विचारलं की तुम्हाला हवं आहे का जेवण. मग त्याने जेवणाची ऑर्डर घेतली. एका घरातनं भाकरी आणि भाजी बनवून आणली आणि आम्ही गावाच्या बाहेरच्या शाळेमध्ये बसून जेवलो. काय काय हे आहे आपली भाजी. क्या बात. टोमॅटो बनवतात, भाकऱ्या. हे आहेत आपल्या भाकऱ्या. परत लेप मारायचा, परत वडा लागेल. वड्यापासून एक भात कापलेलं आहे वावर, तिथून तसंच आडवं जायचं, वर निघायचं. सरळ सडकणी जा, ह्या सडकणी सरळ जा, कच्चा रस्ता लागेल बघा असा आडवा. त्या रस्त्याने डायरेक्ट गेलं का नाही, कशा गावतात शिरत आहे. बरोबर बरोबर. नाही, आम्ही राजगड तोरणा रायगड ट्रेक करतोय. सो राजगड तोरणा झाला, आता रायगडकडे. पहिले राजगड. गेळेगाणी गावाला जाताना शेवटच्या टप्प्यावर आम्हाला लिफ्ट मिळाली. ज्ञानप्रबोधिनीची गाडी कोरोनाविषयी माहिती देत गावागावात फिरत होती. कोरोनाविषयी बरीच उलटसुलट माहिती व्हॉट्सॲपवरून, नातेवाईकांकडून, गावातल्या लोकांकडून तुमच्या कानावर पडत असेल. खूप गोंधळ उडत असेल तुमच्या मनाचा. काय खरं काय खोटं. पण घाबरून जाऊ नका. दिवस 6वा. आज आम्हाला गरम पाण्याची आंघोळ मिळाले छानपैकी. पोरांनी आंघोळ केली म्हणून एवढं ऊन झालं. आंघोळ करत बसले. गेळेघाणी गावात आहोत आणि सॉलिड गाव छान आहे, छोटंसं सुंदर. आणि आता निघतोय पुढे. बघू आज कुठपर्यंत पोचतोय. दिवाळी जवळ आली आहे. पोरांची किल्ला बांधून झाला ऑलमोस्ट. काल तर झालेला, काय माहिती आता कुठं गेलं सगळे. मस्त पायवाटेने चाललोय आम्ही, जंगलातून डोंगरातून हरपूडकडे. एवढा सुंदर रस्ता असेल तर माणूस कितीही चालेल. माणूस काय, बाई पण कितीही चालेल. काय ग बाई. डोंगराच्या धारेवरून जाणारा रस्ता आल्हाददायी होता. 2-1 तासात हरपूड गावात पोहोचलो. हरपूड हे अगदी छोटंसं गाव. आजूबाजूला शेती आणि राखण करणारे कुत्रे. दुपारचं जेवण आटपून आम्ही रायलिंग पठाराचा रस्ता धरला. रायलिंग पठारावरून समोर लिंगाणा आणि त्या पलीकडे असलेल्या रायगडामागे होणारा सूर्यास्त पाहणं खरंच अद्भुत आहे. तोरणा आणि रायगड किल्ल्यांमध्ये शिवलिंगासारखा उभा सुळका असलेला किल्ला म्हणजे लिंगाणा. काही काळ लिंगाण्याचा वापर तुरुंग म्हणून सुद्धा केला होता. इथून पळून जाण्याचा मार्ग म्हणजे मृत्यू. गडावरचे दोर आणि शिड्या काढल्या की सगळ्या वाटा बंद. लिंगाणा अगदी जवळून दिसेल असे कड्यावर टेंट लावले. आमच्याकडचं रेशन संपलं होतं म्हणून गावातल्या एका घरात जेवण सांगितलं.
रात्री शेकोटीच्या प्रकाशात जेवण आणि गप्पा झाल्या. त्यानंतर जो काय वारा सुरू झाला त्याने रात्रभर झोपू दिलं नाही. कशी होती रात्र? आज दिवस 7वा. पोरं राहिली पठारावर. रात्रभर जो वारा घुसलाय, झोप नाही, डोळ्याला डोळा नाही, नुसता अंगावर तंबू. सकाळी मोहरी गावात येऊन नाश्ता केला आणि सिंगापूर नाळेने कोकणात उतरायला निघालो. बरंच उतरल्यानंतर उन्हाचा तडाखा बसायला लागला. 5-6 दिवस मस्त थंडीत काढलेले आठवले. मागे वळून बघताना केवढं उतरलो याचा अंदाज आला. सिंगापूर नाळ ही देश आणि कोकण यांना जोडणाऱ्या घाटवाटांपैकी एक. त्याच्याच बाजूने बोराट्याची नाळ पण उतरते, पण ती बरीच कठीण आहे. वाटेत एक धबधबा दिसत होता. पाणवठ्यावर थोडा वेळ बसलो. एकूण 3-4 तासांच्या पायपिटीनंतर दापोली गावात पोहोचलो. तिथे समजलं रायगड कोरोनामुळे बंद होता आणि 2 दिवसांनी पर्यटकांसाठी उघडणार होता. त्यामुळे आम्ही परतीची वाट धरली. बरीच वर्ष मनात असलेला ट्रेक पूर्ण झाला होता. किल्ल्यावर निवांत मुक्कामी राहिलो. गावखेड्यात रमलो. सह्याद्रीतला एक भन्नाट ट्रेक अनुभवता आला. रायगडावर जाता नाही आलं याची हुरहुर असली तरी याआधी 5-6 दिवस रायगडावर राहून जो व्हिडिओ बनवलाय तो नक्की बघा. तसंच पावसाळ्यातला राजगड, कोकणातला विजयदुर्ग असे बरेच किल्ले तुम्हाला रानवाटा चॅनलवर बघायला मिळतील. आणि हे प्रवास वर्णन तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंट करून नक्की कळवा.